नमस्कार, मी स्मिता पाटील, साई अबॅकस क्लासेस कराड। मी 10 जून 2023 पासून रेठरे येथे अबॅकसचा क्लास चालू केलेला आहे। सुरुवातीला क्लासला एक 5 ते 6 मुलं होती, तर त्या म्हणजे मुलांमध्ये अजून अबॅकस बद्दल एवढी जागरूकता किंवा पालकांमध्ये सुद्धा अजून एवढी जागरूकता नाहीये। मी माझ्या अनुभवाने किंवा म्हणजे माझ्या नॉलेजनी त्यांना, पालकांना म्हणा किंवा मुलांना अबॅकस क्लास बद्दल, नेमका अबॅकस म्हणजे काय याच्याविषयी जागरूकता, याच्याविषयी मार्गदर्शन केलं किंवा जागरूकता निर्माण केली पालकांमध्ये। हळूहळू करत माझ्याकडे आता सध्याला 35 ते 40 स्टुडंट अबॅकस क्लास साठी येतात। सुरुवातीला म्हणजे मला पण डेली नव्हतं किंवा आत्मविश्वास थोडा कमी वाटत होता की बाबा खेड्यामध्ये आपण अबॅकसचे क्लासेस चालू करतोय, खेड्यामध्ये पालकांकडून आपल्याला तेवढा रिस्पॉन्स येईल का, किंवा पालक तेवढे आपण सांगितलेलं ऐकू शकतील का। पण अमोल सरांनी किंवा दीपाली मॅडमच्या शिकवणीमुळे आमच्या टीचर मध्ये पण तेवढे आत्मविश्वास निर्माण झालेला होता की आपण मुलांना आपल्या सर्वात बेस्ट लेवलचा आपण टीचिंग देऊ शकतो। त्या परीने मी माझ्याकडून 100% प्रयत्न केला, माझ्याकडून 100% मुलांना देण्याचा प्रयत्न केला। त्याच्यामुळे मुलांमध्ये पण बदल जसे जाणवायला लागले पालकांना, तसे पालकांचे मला स्वतः फोन यायला लागले की बाबा मॅडम खूप छान तुमच्याकडून रिस्पॉन्स येतोय किंवा खूप छान टीचिंग होतंय, आमच्या मुलांमध्ये आम्हाला छान बदल झालेला दिसतोय। त्यामुळे माझा स्वतःचा त्याबद्दल मला अजून क्युरियोसिटी वाढायला लागली की बाबा आपण करू शकतो, याच्यामध्ये अबॅकस मध्ये करिअर आपलं करू शकतो। माझं कसं ऍक्च्युली मेडिकल फील्ड आहे, तरी देखील एक मनाविरुद्धचं शिक्षण आणि आपल्या आवडीचं शिक्षण याच्यामध्ये खूप फरक असतो। त्या पद्धतीने मला मॅथ्स हा विषय अगोदरपासून खूप आवडतच होता, पण त्यामध्ये काहीतरी करता यावं या दृष्टीने म्हणा, किंवा मला माझा मुलगा पहिलीला आहे आता सध्या, त्याच्या दृष्टीने तो पण सध्याच्या कॉम्पिटिटिव्ह जगामध्ये तो पण आपल्या बरोबरीने किंवा कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तो पण टिकून राहावा, यासाठी त्याला वेगळं काहीतरी करता यावं या दृष्टीने मी हे अबॅकस मध्ये एक पाऊल पुढे टाकलेलं। जसं मॅडमनी स्वयंरोजगाराकडे एक पाऊल अशी ऍड केलेली, त्या दृष्टीने खरोखरच हे अबॅकस स्वयंरोजगाराकडे एक पाऊल या दृष्टीने खूप प्रगतिशील आहे। सध्या आता कॉम्पिटिशन खूप आहे। कॉम्पिटिशनच्या युगामध्ये मुलांना एक एक्स्ट्राचा म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर म्हणून किंवा आपलं बाल्य सगळ्यांपेक्षा ऍडव्हान्स असावं असं प्रत्येक पालकाला वाटत असतं। त्या दृष्टीने अबॅकस प्रत्येक मुलांनी करावा असं मी प्रत्येक पालकांना सजेस्ट करेन की आपल्या पाल्याला अबॅकस क्लास शक्यतो कंपल्सरी करून घ्यावाच। आपलं पाल्य जर कॉम्पिटिशन मध्ये प्रत्येक कॉम्पिटिशन मध्ये टिकावं असं वाटत असेल तर अबॅकस क्लास करून घ्यावा। त्यांनी फक्त गणित असा विषय येत नाही, मुलांची श्रवण शक्ती, आकलन क्षमता, निरीक्षण कौशल्य याच्यामध्ये वाढ होते, कॉन्सन्ट्रेशन लेवल चांगली वाढते। गणितच सुधारतं असं नाही, पण आपल्याला निरीक्षण क्षमता किंवा आपलं कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढल्यामुळे आपल्याला बाकीच्या विषयांचा सुद्धा अभ्यासाला चांगला फायदा होतो। या व्यवसायामध्ये YTPL ही तर खूपच साथ केलेली आहे। अगदी हे फ्लेक्स असावेत किंवा ब्राउचर असू देत, पॅम्पलेट असू देत, ते सुद्धा अगदी क्लासेस कडून फ्री ऑफ कॉस्ट आम्हाला मटेरियल सप्लाय केलं गेलं। त्याच्यामुळे मी YTPL ची खूप आभारी आहे। मी YTPL च्या साथीबद्दल एवढंच बोलेन, मेहनत केल्यानंतर जे मेहनत करतात ते सफलता प्राप्त करतात, जे मेहनत करतात ते सफलता प्राप्त करतात। सफलता प्राप्त केल्यानंतर आनंद होतो, मेहनत तर सगळेच करतात, पण सफलता त्यांनाच प्राप्त होते ज्यांना अमोल सर, दीपाली मॅडम आणि YTPL साथ करतात। धन्यवाद।